कंटकारी, बृहदी, गोक्षू, जीवंती, पिपली, मुक्तपर्णी, कृष्णीपर्णी, माशपर्णी, शालीपर्णी, बला, पाटला, शोना, अग्निबंध, बेलमूळ, लाल बाहुली, काकणाचा, मेदा, पुनर्नवा मूळ, पिदारी, गुडूची, वृषभक, काकोली, मुस्ता भरड, शटी, ह्याच्यामध्ये हे मध आहे आणि हे घृत आहे. वासामूळ, नीलकमल, वृद्धी, वेला, अगरू, प्रियामलकी आणि जीवक ही प्रक्षेपद्रव्य. वंशालोचन, पिप्पली, हेला, दालचिनी, तेजपत्ता, नागकेशर, त्वक.
Bye.